कोई तो लाइव हो गया लाइव ना। जीवनात यशस्वी होण्यासाठी विज्ञानाची कास धरा, मात्र त्याचा अतिरेक होणार नाही याची काळजी घ्या। निश्चितच विज्ञानाचा फायदा आपल्या नियमित जीवनाला व विकासाला होऊ शकेल असा विश्वास दोडामार्ग पंचायत समितीच्या सभापती संजना कोरगावकर यांनी आज येथे व्यक्त केला। दोडामार्ग येथे आयोजित करण्यात आलेल्या प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी त्या बोलत होत्या। यावेळी व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषद अध्यक्षा सौ संजना सावंत, उद्घाटक म्हणून जिल्हा परिषद शिक्षण व आरोग्य सभापती अनिशा दळवी, उपसभापती बाळा उर्फ लक्ष्मण नाईक, उपनगराध्यक्ष चेतन चव्हाण, तहसीलदार मोरेश्वर हाडके, गट विकास अधिकारी मिलिंद जाधव, गट शिक्षणाधिकारी शिवराज शेरलेकर, मुख्याध्यापक बाजीराव तळेकर, पंचायत समिती सदस्य धनश्री गवस यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते। संजना कोरगावकर मॅम, विद्यमान उपसभापती माननीय श्री लक्ष्मण नाईक, पंचायत समिती दोडामार्ग। विकास तुमच्यामुळे कसा होणार आहे हे सांगितलेलं आहे। मी थोडंसं मागे जाऊन सांगते की मागाशी नाईक साहेबांनी सांगितलंय की मोबाईल जर खरोखरच बघितलं तर आज प्रत्येक मुलांच्या हाती मोबाईल असतो। मोबाईलचा किती वापर करावा आणि कोणत्या प्रमाणात करावा आणि कशासाठी करावा हे जर मुलांना नक्की माहीत असेल तर मोबाईल वापरण्यात काहीच त्यांना त्रास होईल असं मला वाटत नाही। कारण आज जर तुम्ही बघितलं तर मोबाईल इंटरनेटचा वापर मुलं म्हणजे माझ्या मते तर 40% मुलं फक्त अभ्यासासाठी किंवा आपल्या ज्ञानात भरासाठी करतात, परंतु जी 60% मुलं आहेत ती फक्त गेम्स वापर करतात, गेमसाठी किंवा इतर माहितीसाठी वापर करतात। पण हा वापर जरा चुकीचा होतोय, कारण जर तुम्ही मोबाईलचा वापर न करता ते ज्ञान जर पुस्तकातून जर मिळवत असाल तर ते तुम्हाला जास्त फायदेशीर ठरेल। कारण एक तर तुमचं वाचन होईल, तुमच्या डोळ्यासमोरनं त्या वस्तू गेलेल्या असतील आणि त्याचा वापर तुम्हाला भविष्यात होईल। कारण मोबाईल ही आत्ता आलेला एक तुमच्या हातात एक यंत्र आहे आणि त्या यंत्राचा जास्त वापर करू नये या मताशी मी सहमत आहे। कारण जर तुम्ही बघत असाल तर आता मोबाईलमुळे वाचन कमी झाले मुलांमध्ये। प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपण लगेच गुगल सर्च मारतोय आणि ते शोधून काढतोय, तर असं न होता कुठेतरी आपला बुद्ध्यांक कमी होतोय, कारण वाचन क्षमताच आपली कमी होत चालली आहे। त्या मानाने बघितलं तर स्पोर्ट्स कमी होत चाललेत मुलांचे। मुलं बघितलं तर मोबाईलमध्ये व्हॉट्सअपमध्ये गुंतलेली असतात, फेसबुकमध्ये गुंतलेली असतात। त्याच्यातनं कुठेतरी बाहेर पडून आता जे आपलं चाललेलं आहे की आजची जी पिढी आहे, जी उद्याचे नागरिक आहेत आपल्या देशाचे, आणि ते कुठेतरी मोबाईलमध्ये न गुंतता आता ह्या पिढीने फक्त अभ्यास आहे की अभ्यास हे धोरण ठेवून आजचे हे प्रोजेक्ट आहेत हे छोट्या प्रमाणात जरी तुम्ही आज इथे दाखवलेले असतील तरी त्याचा मोठ्या प्रमाणात कुठेतरी वापर केला पाहिजे। कारण आज जर बघितलं तर माझ्या कालच वाचनात आलं की एक लातूर मधला एक मुलगा आहे जो 10वीत आहे आणि त्याने शेतीसाठी अवजार निर्माण केले। तर मी म्हणते की लातूरमध्ये करण्याच्या आपल्या पण कोकणातील विद्यार्थी मित्र तसेच पत्रकार बंधू यांचे मी या ठिकाणी स्वागत करते। विज्ञान प्रदर्शनातूनच नवोदित प्रदर्शनामधूनच विद्यार्थ्यांची सुप्त संकल्पना साकार होत असते। तसेच याचाच उपयोग समाजाच्या उन्नतीसाठी होत असतो। या विज्ञान प्रदर्शनातूनच उद्याची चांगली प्रतिकृती तयार व्हावी यासाठी विज्ञान सोहळ्यासाठी शुभेच्छा देते। धन्यवाद। कोई तो लाइव हो गया।